नमस्कार मित्रांनो, विद्यानिकेतन क्लासेसच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, ज्यामध्ये आज आपण अभ्यासणार आहोत प्रॅक्टिस सेट 2.2. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रॅक्टिस सेट 2.2 त्यामध्ये जो क्वेश्चन दिलेला आपल्याला काय क्वेश्चन आहे, सॉल्व द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स बाय फॅक्टरायझेशन. म्हणजे दिलेल्या ज्या काही क्वाड्रॅटिक इक्वेशन आहेत त्या काय करायचं, आपल्याला अवयव पद्धतीने सोडवायच्यात. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व करणं खूप सोपं आहे. कशा प्रकारे क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व करतात ते आपण पाहूया. एक्झाम्पल नंबर फर्स्ट जे आहे, x² - 15x + 54 = 0. हे एक्झाम्पल आपण सॉल्व करू. त्याचबरोबर आपण हे एक्झाम्पल सॉल्व करत असताना जाणून घेऊ कशा प्रकारे क्वाड्रॅटिक इक्वेशन जे आहेत ते फॅक्टरायझेशनने सॉल्व करतात. तुम्हाला जर एक एक्झाम्पल चांगल्या प्रकारे समजलं तर बाकीचे सर्व जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. तर सगळ्यात सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला दिलेली जी काही क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल ती चेक करायचे जनरल फॉर्ममध्ये आहे का. आणि जर जनरल फॉर्ममध्ये नसेल तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला दिलेली जी काही इक्वेशन आहे ती जनरल फॉर्ममध्ये लिहायची. नंबर फर्स्ट स्टेप. त्यानंतर तुम्हाला जी फर्स्ट टर्म आहे, फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म यांचा काय करायचा, प्रोडक्ट म्हणजेच a × c प्रोडक्ट करायचा. तर इथे a किती आहे, एक्सचा कोएफिशियंट जो असतो त्याला म्हणतो आपण a. इथे 1 आहे, 1 × 54 म्हणजे त्याचा प्रोडक्ट किती येतो, 54. ओके. स्टेप नंबर सेकंड. हे एक्झाम्पल तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा, त्यानंतरची बाकीचे एक्झाम्पल्स तुम्ही इझिली सॉल्व करू शकता. त्यानंतर काय करायचं, आपला हा जो प्रोडक्ट आला तर असे दोन नंबर्स आपल्याला सर्च करायचे आहेत की त्यांचा प्रोडक्ट किती यायला पाहिजे, 54. आणि त्याची जी काही ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन आहे ती किती यायला पाहिजे, 15. ओके, -15. आता हे साईनसोबत यायला पाहिजे. आपण साईनचं देखील समजून घेऊया. आता जे नंबर जे आहे ते येण्यासाठी जर जो काही एंडचा जो नंबर आहे त्याला जर इथे प्लस साईन असेल तर ते जे दोन नंबर आपल्याला मिळवायचे आहेत तर दोन नंबरची आपल्याला ॲडिशन करायची आहे. मग आता आपल्याला अशा प्रकारचे दोन नंबर्स मिळवायचे आहेत की ज्यांचा प्रोडक्ट किती येतो, 54. आणि ज्याची ॲडिशन किती येईल त्या दोन नंबरची, -15. तर मग आता असे दोन नंबर्स आपल्याला मिळवायचे आहेत. मग ते दोन नंबर्स काय असतील, 9 and 6. 9 × 6 किती येईल, 54. आणि आता यांची जर आपण ॲडिशन केली तर 9 + 6 किती होणार आहे, 15. पण आता आपल्याला जे साईन आहे ते काय पाहिजे, -15. मग -15 येण्यासाठी काय करायचं आपल्याला, तर दोन्ही जे नंबर्स आहेत त्याला काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. म्हणजे -9 × -6 + 54 पण होईल आणि -9 + -6 -15 पण होईल. म्हणजे काय करायचं तुम्हाला, तर इथं जर प्लस साईन असेल तर त्या दोन नंबरची ॲडिशन करायची आहे. आणि जर इथं जर मायनस साईन असेल तर त्या दोन्ही नंबर्सला काय करायचं आहे, मायनस साईन द्यायचं आहे. ओके. तर अशा प्रकारे तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व करायची आहे. आता आपण दिलेली क्वाड्रॅटिक इक्वेशन काय ते आपण सॉल्व करूया. सोल्युशन. मग आपल्याला गिवन क्वाड्रॅटिक इक्वेशन काय दिलेले आहे, x² - 15x + 54 = 0. मग आता आपल्याला काय पाहिजेत, तर प्रोडक्ट किती यायला पाहिजे, 54. कारण आपली जी पहिली कंडिशन आहे जनरल फॉर्ममध्ये इक्वेशन असायला पाहिजे, तर दिलेली इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये आहे. आणि जनरली सर्वच जे काही इक्वेशन्स आहेत ते जनरल फॉर्ममध्ये असतात. एखादी नसेल तर तुम्हाला ती जनरल फॉर्ममध्ये लिहायचे. त्यानंतर आपण प्रोडक्ट पाहिला आणि ते नंबर्स पण पाहिले. आता आपल्याकडे नंबर्स आहेत. मग काय करायचं आहे, जी फर्स्ट टर्म आहे ते ॲज इट इज, ही जी मिडल टर्म आहे हिला काय करायचं आहे, स्प्लिट करायचे. त्याऐवजी हे दोन नंबर्स आपल्याला लिहायचे आहेत. म्हणजेच काय लिहिता येईल मग, -9x - 6x + 54 = 0. काय होईल, -9x - 6x - 15 आणि -9 × -6 + 54. तर तुम्हाला अशा प्रकारे नंबर्स फाइंड करायचे ज्यांचा प्रोडक्ट जो आहे तो फर्स्ट अँड लास्ट टर्म इतका आला पाहिजे आणि त्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जी आहे ती मिडल टर्म इतकी असायला पाहिजे. आता इथं जे 4 टर्म्स आपल्याला मिळाले त्यांचं काय करायचं, 2-2 टर्म्समध्ये यांचं ब्रेकडाऊन करायचं. ओके. आता ही जी पहिली टर्म मिळाली आपल्याला x² - 9x, तर दोन्हीमध्ये कॉमन काय आहे, तर इथे x² म्हणजेच x × x आणि 9x म्हणजे 9 × x. तर दोन्हीमध्ये x कॉमन आहे. म्हणजे कॉमन आहे तो फॅक्टर आपण कॉमन काढणार. सो देअरफॉर x इन ब्रॅकेट. मग जर x कॉमन काढला तर काय राहिला, आता x² म्हणजेच x × x. तर एक x कॉमन निघाला म्हणजेच
एक्स, हे साईन जे आहे ते साईन मायनस आणि इथून एक्स निघाला म्हणजेच 9, एक्स इन ब्रॅकेट एक्स मायनस 9. सेकंड टर्म जर इथं जे साईन असेल ते साईन कंटिन्युअसली इथे लिहायचं, जे साईन असेल ते मायनस असेल तर मायनस, प्लस असेल तर प्लस. त्यानंतर आता इथे काय कॉमन निघेल, इथे 6 आहेत आणि 54मध्ये पण 6 आहेत, 9 × 6 म्हणजेच इथून काय कॉमन निघेल 6. ओके, पहिल्या याच्या वेळेस काय निघेल, व्हेरिएबल कॉमन निघेल. जर इथे एखादा नंबर आहे असता 3 वगैरे तर मग इथून 3x पण निघला असतं. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये व्हेरिएबल कंपल्सरी कॉमन निघेल आणि सेकंड याच्यामध्ये नंबर कॉमन निघेल. मग इथे देखील काय राहिलं आता एक्स, इथं जे साईन आहे ते साईन आतमध्ये पण असेल -9 = 0. ओके, एक्स इन ब्रॅकेट एक्स मायनस 9 -6 एक्स मायनस 9. आता एक्स मायनस 9 एक्स मायनस 9 दोन ब्रॅकेट जे आहेत ते आपल्याला मिळेल, त्यातून आपण एक कॉमन ब्रॅकेट लिहू, एक्स मायनस 9 आणि दुसरा एक ब्रॅकेट काय होईल एक्स मायनस 6 = 0. आता एक्स मायनस 9 आणि एक्स मायनस 6 = 0 म्हणजे हे जे दोन ब्रॅकेट आहेत यांचा प्रोडक्ट किती आहे 0 आहे. आता एखाद्या संख्येचा, दोन संख्यांचा प्रोडक्ट 0 कधी असेल त्यापैकी एखादा नंबर 0 असेल तर सपोज 4 × 0 किती होईल 0. त्याच प्रकारे आता दोन्ही ब्रॅकेटमध्ये एक कुठला तरी ब्रॅकेट 0 आहे. मग आपल्याला काय कुठला ब्रॅकेट 0 आहे माहिती नाही, मग आपण काय करणार दोन्ही ब्रॅकेट 0 बरोबर कम्पेअर करणार. म्हणजेच काय होईल देअरफॉर एक्स मायनस 9 = 0 अँड एक्स मायनस 6 = 0. It means that x minus 9 = 0 or x minus 6 = 0. So therefore x = 9. -9 इकडे आल्यावर +9 or x = -6 + 6. ओके, तर आपल्याला एक्सचे दोन रूट्स मिळाले. क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व करत असताना आपल्याला काय मिळतात, व्हेरिएबलचे दोन जे आहेत ते सोल्युशन्स मिळतात. मग x = 9 और x = 6 काय मिळालं आपल्याला रूट्स. सो देअरफॉर the roots of the given quadratic equation are 9 and 6. ओके, आपल्याला जे रूट्स मिळाले ते काय मिळाले 9 and 6. तर अशा प्रकारे तुम्हाला फॅक्टरायझेशनने क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व करायचे आहेत. हे एक एक्झाम्पल तुम्हाला समजलं तर बाकीचे सर्व एक्झाम्पल्स तुम्ही आता इझिली सॉल्व करू शकता. तुम्हाला लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू एक्झाम्पल नंबर 2. हे आहे एक्झाम्पल नंबर 2. इक्वेशन आपल्याला दिलेले x² + x - 20 = 0. सोल्युशन गिवन इक्वेशन काय x² + x - 20 = 0. आता या आधीच्या एक्झाम्पलमध्ये आपण पाहिलं एक्झाम्पल जे सॉल्व केलं त्यामध्ये कशा प्रकारे क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व करतात. आता दिलेली जी काही इक्वेशन आहे ती जनरल फॉर्ममध्ये आहे का, तर यस, दिलेली जी इक्वेशन आहे ती जनरल फॉर्ममध्ये आहे. मग आता आपल्याला असे नंबर सर्च करा ज्यांचा प्रोडक्ट किती येतो 20 आणि त्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन 1. सो देअरफॉर x² + 5x - 4x - 20 = 0. त्याचे नंबर्स काय मिळाले आपल्याला +5 आणि -4. +5 - 4 प्रोडक्ट येतो -20 आणि +5 - 4 1. तर तुम्हाला नंबर्स फाइंड करताना त्यांचे जे काही साईन आहे ते देखील लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. मग आपल्याला नंबर्स मिळाले. आता हे जे टर्म्स आहेत 2 टर्म्समध्ये आपण याला डिवाइड केलं. मग आता इथून कॉमन काय निघेल, तर इथून x कॉमन निघेल इन ब्रॅकेट x + 5. हे मायनस साईन ॲज इट इज मायनस, इथून 4 कॉमन निघेल इन ब्रॅकेट x + 5 = 0. हा जो ब्रॅकेट असेल सेम तो हा ब्रॅकेट आपल्याला मिळेल आणि हे साईन जे आहे ते इथे असेल. मग आता आपल्याला दोन कॉमन ब्रॅकेट मिळाले x + 5 आणि x + 5. मग त्यातले x + 5 आणि सेकंड होईल x - 4 = 0. x + 5 × x - 4 0 आहे, म्हणजे यापैकी एखादा ब्रॅकेट 0 असेल तर आपण याला दोन्हीला 0 बरोबर कम्पेअर करणार. देअरफॉर x + 5 = 0 or x - 4 = 0. So therefore x + 5 = 0 or x - 4 = 0.
it means that x is equals to -5 or x is equals to 4. तर आपल्याला x चे रूट्स काय मिळाले, x is equals to -5 or x is equals to 4. So therefore the roots of quadratic equation are -4 and -5 and 4. ओके. क्वेश्चन नंबर 2 लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 3. क्वेश्चन नंबर 3 मध्ये काय इक्वेशन दिले आपल्याला, 2y² + 27y + 13 इज इक्वल्स टू 0. सोल्युशन गिवन इक्वेशन काय, 2y² + 27y + 13 इज इक्वल्स टू 0. मग आता दिलेली इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये आहे, तर आपल्याला काय करायचं, आता मिडल टर्मला स्प्लिट करायचं आहे अशा दोन नंबर्समध्ये की ज्यांचा प्रोडक्ट किती यायला पाहिजे, 2 × 13, 32 = 26. म्हणजे असे दोन नंबर्स की ज्यांचा प्रोडक्ट 26 आणि ॲडिशन जे आहे ती 27. तर दोन नंबर्स कुठले आहेत, 26 and 1. 26 × 1 26 and 26 + 1 27. So 2y² + 26y + y + 13 इज इक्वल्स टू 0. इथून एक कॉमन निघेल आणि इथून एक, मग इथून काय कॉमन निघेल, आता इथे नंबर पण आहे आणि व्हेरिएबल पण आहे, मग इथून काय कॉमन निघेल, 2y इन ब्रॅकेट काय राहील, y + 13. 2y × y 2y² आणि 2y + 13 26y. इथून +y कॉमन निघेल, इथून काय निघेल प्लस, इथून 1 निघेल. ओके, 1 इन ब्रॅकेट y + 13 इज इक्वल्स टू 0. मग आता आपल्याला y + 13 दोन कॉमन ब्रॅकेट मिळाले, आपण एक त्यातून एक कॉमन लिहू, y + 13 आणि जे दोन नंबर्स आहेत त्यांचा एक ब्रॅकेट होईल 2y + 1 इज इक्वल्स टू 0. हे जर दोन ब्रॅकेट्स इज इक्वल्स टू 0 असतील तर यापैकी एखादा ब्रॅकेट 0 असेल तर मग आपण यांना दोन्हीला 0च्या बरोबर कम्पेअर करू. काय मिळेल मग आपल्याला, therefore y + 13 इज इक्वल्स टू 0 or 2y + 1 इज इक्वल्स टू 0. It means that y + 13 is equals to 0 or 2y + 1 is equals to 0. Means y is equals to -13 or 2y is equals to -1. y is equals to -13 or y is equals to -1/2. ओके, आपल्याला y जे आहे ते रूट्स मिळाले, म्हणजेच therefore the roots of the quadratic equation are -13 and -1/2. ओके, तर अशा प्रकारे आपण क्वेश्चन नंबर 3 जे आहे ते सॉल्व केला. त्याचे आपल्याला रूट्स मिळाले, y इज इक्वल्स टू -13 आणि y इज इक्वल्स टू -1/2. तुम्हाला लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये काय इक्वेशन दिलेले आपल्याला, 5m² इज इक्वल्स टू 22m + 15. आता दिलेली इक्वेशन जी आहे ती जनरल फॉर्ममध्ये आहे का, नाही. मग सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं, दिलेली इक्वेशन जनरल फॉर्ममध्ये लिहायचे. सो therefore 5m² हे -22m + 15 इकडे शिफ्ट होतील, लिहायचे असल्या मग काय होतील, हे 22m इकडे आल्यावर होतील -22m आणि +15 देखील -15 इज इक्वल्स टू 0. ओके, आता इक्वेशन मिळाले आपल्याला जनरल फॉर्ममध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, तर असे दोन नंबर्स आपल्याला शोधायचे ज्यांचा जो काय ॲडिशन का सबट्रॅक्शन किती यायला पाहिजे, -22 आणि प्रोडक्ट 15 × 5 75. तर ते नंबर्स कुठले मिळतील, मग आपल्याला नंबर्स मिळतील -25 + 3, -25 + 3 -22 आणि -25 × +3 -75.
सो 5m² ॲज इट इज. मिडल टर्म आपल्याला स्प्लिट करायची आहे. -25m + 3m - 15 इज इक्वल्स टू 0. इथून काय एक निघेल आणि इथून कॉमन निघेल. इथून काय निघेल कॉमन 5m कंसात राहील m - 5. इथून निघेल +3 इन ब्रॅकेट m - 5 इज इक्वल्स टू 0. m - 5 m - 5 दोन आपल्याला कॉमन ब्रॅकेट मिळाली. मग काय एक कॉमन लिहायचा m - 5 आणि दुसरा 5m + 3 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर m - 5 इज इक्वल्स टू 0 और 5m + 3 इज इक्वल्स टू 0. सो m - 5 इज इक्वल्स टू 0 और 5m + 3 इज इक्वल्स टू 0. m इज इक्वल्स टू 5 और 5m इज इक्वल्स टू -3. m इज इक्वल्स टू 5 और m इज इक्वल्स टू -3/5. ओके, रूट्स काय मिळाले आपल्याला 5 अँड -3/5. सो देअरफॉर the roots of the quadratic equation are 5 and -3/5. ओके, काय रूट्स मिळाले आपल्याला 5 and -3/5. लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या मित्रांनो. त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 मध्ये काय इक्वेशन दिलेले आपल्याला 2x² - 2x + 1/2 इज इक्वल्स टू 0. आता दिलेली इक्वेशन जी आहे जनरल फॉर्ममध्ये आहे का नाही. मग या इक्वेशनला जनरल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायला आपल्याला काय करायचं आहे होल इक्वेशनच्या बोथ साईडला 2 ने मल्टिप्लाय करायचं आहे. सो मल्टिप्लाइंग बोथ साइड्स बाय 2. ओके, दोन्ही बाजूंना जर आपण 2 ने मल्टिप्लाय केलं तर काय होईल. सो देअरफॉर 2 × 2x² 4x², 2 × -2x -4x plus 1/2 × 2 2 cancel होईल. सो we get 1 is equals to 2 × 0 0. इक्वेशन मिळाले आपल्याला 4x² - 4x + 1. आता आपल्याला काय करायचे दोन नंबर्स आपल्याला शोधायचे ज्यांचा गुणाकार किती यायला पाहिजे 4 आणि त्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन देखील किती यायला पाहिजे -4. सो जे नंबर्स काय असतील मग -2 अँड -2. 4x² मिडल टर्म स्प्लिट करायची -2x -2x + 1 इज इक्वल्स टू 0. ह्या दोन टर्ममधून कॉमन काय निघेल तर 2x कॉमन निघेल इन ब्रॅकेट इथून -1 इन ब्रॅकेट 2x - 1 इज इक्वल्स टू 0. दोन कॉमन ब्रॅकेट मिळाले आपल्याला 2x - 1 2x - 1 त्यातला आपण एक कॉमन घेऊ 2x - 1 आणि हा एक 2x - 1 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर 2x - 1 इज इक्वल्स टू 0 और 2x - 1 is equals to 0. So therefore 2x - 1 is equals to 0 or 2x - 1 is equals to 0. 2x is equals to 1 or 2x is equals to 1 -1 RHS ला गेल्यावर +1. So therefore x is equals to 1/2 or x is equals to 1/2. मग आपल्याला रूट्स काय मिळाले x is equals to 1/2 and 1/2. Therefore the roots of the quadratic equation are 1/2 and 1/2. ओके,
तर आहे क्वेश्चन नंबर 5. तुम्हाला लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6मध्ये काय इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला, 6x - 2x = 1. आता इथे पण काय करायचं आपल्याला, क्वेश्चन नंबर 5 प्रमाणेच ह्या इक्वेशनला देखील बोथ साईडला एक्सने मल्टिप्लाय करायचे. सो देअरफॉर मल्टिप्लाइंग both sides by x. ओके, आता x ने मल्टिप्लाय केलं तर काय होईल, 6x × x 6x². देअरफॉर 6x² मायनस x × 2/x × x काय होईल, तर x कॅन्सल्स, आपल्याला काय मिळेल -2 = 1 × x. आता हे x जे आहेत तिकडे शिफ्ट झाले LHSला, तर काय होईल 6x² - x - 2 = 0. तर मिळाले आपल्याला इक्वेशन जी जनरल फॉर्ममध्ये आहे. मग इथं आपल्याला असे 2 नंबर्स मिळवायचे आहेत की ज्यांचा प्रोडक्ट किती यायला पाहिजे, 6 × 2 - 12 आणि त्यांचे ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन जे आहे ते -1. तर मग ते नंबर्स कुठले आहेत, -4 and +3. सो देअरफॉर 6x² as it is -4x + 3x - 2 = 0. 6x² - 4x इथून कॉमन काय निघेल, 2x इन ब्रॅकेट काय राहील 3x - 2 इथून निघेल +1 इन ब्रॅकेट 3x - 2 = 0. आपल्याला 2 ब्रॅकेट मिळाले, 3x - 2 3x - 2. त्यापैकी आपण एक कॉमन ब्रॅकेट घेऊ, 3x - 2 आणि 2x + 1चा एक ब्रॅकेट, 2x + 1 = 0. सो देअरफॉर 3x - 2 = 0 or 2x + 1 = 0. So therefore 3x - 2 = 0 or 2x + 1 = 0. 3x = 2 or 2x = -1. x = 2/3 or x = -1/2. तर आपल्याला रूट्स काय मिळाले, x = 2/3 आणि x = -1/2. So therefore the roots of the quadratic equation are 2/3 or -1/2. क्वेश्चन नंबर 6 ज्यामध्ये आपल्याला रूट्स मिळाले 2/3 आणि -1/2. तुम्हाला लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 7. क्वेश्चन नंबर 7 त्यामध्ये इक्वेशन काय दिलेले आपल्याला, in √2x² + 7x + 5 in √2 = 0. आता इथं जर पाहिलं तर आपल्याला जो प्रोडक्ट आहे तो किती यायला पाहिजे, in √2 × 5 in √2 याचा प्रोडक्ट किती येईल, तर in √2 × in √2 किती होईल, √2 × √2 = 2 आणि 2 × 5 किती असेल 10. म्हणजे असे 2 नंबर्स पाहिजे यांचा प्रोडक्ट किती यायला पाहिजे 10 आणि त्यांचे ॲडिशन किती यायला पाहिजे 7. तर 2 नंबर्स कुठले आहेत, हेच 5 × 2 आणि 5 × 2 10 आणि 5 + 2 7. हे लक्षात घ्या, in √2 × in √2 काय होणार आहे 2. ओके, आता आपण मिडल टर्म जे आहे ते स्प्लिट करून लिहू. सो देअरफॉर in √2x² + 5x + 2x + 5 in √2 = 0. आता हा जो क्वेश्चन आहे तो एक ॲक्टिव्हिटीच्या फॉर्ममध्ये आहे. आपण त्याला आधी कम्प्लिटली सॉल्व करू. तुम्ही जी ॲक्टिव्हिटी बुक्समध्ये म्हणजे पाहून तुम्ही ती कंप्लीट करू शकता. आता इथून एक कॉमन टर्म निघेल आणि इथून एक, तर इथे काय √2x² + 5x, तर इथून कॉमन काय निघेल x कॉमन निघेल. सो देअरफॉर x in bracket
2x प्लस 5 आणि आता इथून कॉमन काय निघेल तर इथून √2 कॉमन निघेल. आता आपण पाहिलं 2ला काय लिहू शकतो आपण √2 इंटू √2. मग जर इथं आपण हे जे 2 आहे त्याच्याऐवजी जर √2 इंटू √2 जर लिहिले आणि हा काय आहे प्लस 5 इन √2, तर हा एक √2 आणि हा एक √2 कॉमन निघेल. मग इथून काय कॉमन निघेल प्लस इन √2. मग कंसामध्ये काय राहील इन √2x प्लस 5 इज इक्वल्स टू 0. खूप सोपं आहे, तुम्हाला फक्त लक्षात ठेवायचं आहे इन √2 इंटू इन √2 जो काय नंबर असेल रूटमध्ये तर जर आपण दोनदा प्रोडक्ट केला तर आपल्याला काय नंबर मिळतो तोच नंबर मिळतो. मग इन √7 इंटू इन √7 असेल तर 7. जनरली इन √a इंटू इन √a इज इक्वल्स टू a. म्हणजे याच्या ठिकाणी कुठला नंबर असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता आपल्याला दोन कॉमन ब्रॅकेट मिळाले इन √2x प्लस 5 इन √2x प्लस 5. इथून आपण एक कॉमन ब्रॅकेट लिहू इन √2x प्लस 5 आणि दुसरा x प्लस इन √2 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर इन √2x प्लस 5 इज इक्वल्स टू 0 and x plus in √2 is equals to 0. So therefore in √2x plus 5 is equals to 0 or x plus in √2 is equals to 0. Therefore in √2x is equals to minus 5 or x is equals to minus in √2. So therefore x is equals to minus 5 by √2 or x is equals to minus √2. तर काय आपल्याला रूट्स मिळाले -5/2 and -2. So therefore the roots of quadratic equation are -5/2 or -√2. ओके मित्रांनो, हा आहे क्वेश्चन नंबर 7. तुम्हाला जर लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 8. क्वेश्चन नंबर 8 मध्ये इक्वेशन काय आहे 3x² - 2 इन √6x + 2 इज इक्वल्स टू 0. मग आता इथे आपल्याला जे नंबर्स फाइंड करायचे तर कशा प्रकारे ज्यांचा प्रोडक्ट जो आहे तो किती यायला पाहिजे 3 × 2 6 आणि त्यांची जी ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन किती यायला पाहिजे -2 इन √6. तर मग ते नंबर्स काय असतील सपोज -√6 आणि -√6. जर आपण √6 आणि √6चा जर प्रोडक्ट केला तर किती येईल तो प्रोडक्ट 6. आपण या आधीच्या एक्झाम्पलमध्ये पाहिलं तर क्वेश्चन नंबर 5 मध्ये √2 × √2 किती येत असतं 2. त्याप्रकारे √6 × √6 किती येईल 6 आणि -1√6 आणि -1 हे जर आपण यांची ॲडिशन केली तर -6 + -6 -2√6. तर मग जे दोन नंबर्स आहेत ते नंबर्स कुठले असतील -√6 आणि -√6. मग आपण मिडल टर्मच्या ऐवजी ते नंबर्स लिहू. सो देअरफॉर 3x² as it is minus in √6x minus in √6x plus 2 is equals to 0. -√6 आणि -√6 काय होईल -2√6. ओके, सो देअरफॉर ओके आता हे जे 3x² आहे इथून काय कॉमन निघेल 3x² - 6x आणि इथून एक कॉमन निघेल in √6x plus 2. आता हे जे 3 आहे तर आपण याला देखील काय लिहू शकतो in √3x इंटू in √3x. तर काय होईल 3 × 3 हे होईल 3 आणि x × x x². म्हणजे 3x² आपण √3x आणि √3x लिहू शकतो. जर आपण याला √3x लिहिलं तर इथं देखील काय √6x म्हणजेच याला पण आपण 3x × √2x लिहू शकतो. मग इथून काय निघेल दोन्हीमधून √3x कॉमन. तर ह्या ब्रॅकेटमधून इथून काय निघेल √3x. मग कंसामध्ये काय राहील आता √3x - √2. √3 × √3 3 आणि x × x x² आणि
√3 इंटू √2 मायनस √6. इथून साईन जे आहे ते मायनस साईन. आता हे देखील जे आहे 2 याला देखील आपण काय लिहू शकतो √2 इंटू √2. मग इथून एक √2 कॉमन निघेल आणि ह्या 6मधून जे आपण आता 6ला स्प्लिट केलं होतं इथून हे एक √2 कॉमन निघेल. तर मग काय होईल मायनस √2 इन ब्रॅकेट 3x मायनस √2 इज इक्वल्स टू 0. आता हे √3x मायनस 2 आणि √3x मायनस 2 हे दोन आपल्याला कॉमन ब्रॅकेट मिळाले. सो देअरफॉर त्यापैकी आपण एक लिहू 3x मायनस √2 आणि दुसरा काय होईल 3x मायनस √2 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर 3x मायनस √2 इज इक्वल्स टू 0 और 3x minus √2 is equals to 0. So therefore √3x minus √2 is equals to 0 or √3x minus √2 is equals to 0. So √3x is equals to minus √2 इकडे काय होईल प्लस √2. ओके √2 और √3x इज इक्वल्स टू हे देखील मायनस इकडे आल्यावर काय होतील प्लस √2. सो देअरफॉर x इज इक्वल्स टू √2 डिवायडेड बाय √3 और x इज इक्वल्स टू √2 डिवायडेड बाय √3. तर आपल्याला जे इक्वेशन आहे ते रूट्स काय मिळाले √2 डिवायडेड बाय √3 और √2 डिवायडेड बाय √3. सो देअरफॉर the roots of quadratic equation are √2 by √3 or √2 by √3. ओके क्वेश्चन नंबर 8 ज्याचे रूट्स आपल्याला मिळाले √3 इन √2 इन बाय √3 आणि √2 बाय √3. लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या. त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 9. क्वेश्चन नंबर 9मध्ये इक्वेशन काय दिलेलं आहे आपल्याला 2m इन ब्रॅकेट m मायनस 24 इज इक्वल्स टू 50. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे 2m ने ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. सो देअरफॉर 2m इंटू m 2m स्क्वेअर आणि 2m इंटू मायनस 24 मायनस 48m इज इक्वल्स टू 50. आता 50 जर आपण इकडे लिहायचे असल्याने तर काय होईल 2m स्क्वेअर मायनस 48m मायनस 50 इज इक्वल्स टू 0. हे मिळाले आपल्याला जनरल फॉर्ममधील इक्वेशन. आपण काय करू इक्वेशनला सिंपल करण्यासाठी होल इक्वेशनला 2 ने डिवाइड करू. डिवाइडिंग both sides by 2. 2 ने जर डिवाइड केलं तर काय होईल 2 by 2 कॅन्सल मीन्स m स्क्वेअर मायनस 48 by 2 24m मायनस 15 by 2 25 इज इक्वल्स टू 0. ओके आता आपल्याला जे इक्वेशन आहे त्यामध्ये आता दोन नंबर्स आपल्याला अशा प्रकारे सर्च करायचे ज्यांचा जो काही प्रोडक्ट आहे तो किती यायला पाहिजे 1 इंटू 25 म्हणजे मायनस 25 आणि त्यांची जे ॲडिशन का सबट्रॅक्शन मायनस 24. तर मग असे दोन नंबर्स कुठले आहेत 25 आणि 1 म्हणजेच मायनस 25 प्लस 1. सो देअरफॉर m स्क्वेअर मायनस 25m प्लस m मायनस 25 इज इक्वल्स टू 0. इथून काय कॉमन निघेल तर m इन ब्रॅकेट m मायनस 25 आणि इथून 1 इन ब्रॅकेट m मायनस 25 इज इक्वल्स टू 0. m मायनस 25 m मायनस 25 दोन कॉमन ब्रॅकेट आहेत त्यातला आपण एक कॉमन ब्रॅकेट घेऊ m मायनस 25 आणि दुसरा m प्लस 1 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर m मायनस 25 इज इक्वल्स टू 0 और m plus 1 is equals to 0.
So therefore m minus 25 is equals to 0 or m plus 1 is equals to 0. m is equals to minus 25 RHSला आल्यावर plus 25 or m is equals to plus 1 इकडे आल्यावर minus 1. तर रूट्स काय मिळाले आपल्याला 25 and minus 1. So therefore the roots of quadratic equation are 25 and minus 1. क्वेश्चन नंबर 9 ज्यामध्ये आपल्याला रूट्स मिळाले 25 and minus 1. सिंपल क्वेश्चन आहे. तुम्हाला लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 10. क्वेश्चन नंबर 10 मध्ये काय क्वेश्चन दिलेले आपल्याला 25 m स्क्वेअर इज इक्वल्स टू 9. आता जर 25 m स्क्वेअर इज इक्वल्स टू 9 आहे तर आपण 9ला जे आहे ते LHSला शिफ्ट करू तर काय होईल 25 m स्क्वेअर मायनस 9 इज इक्वल्स टू 0. आता याला जे आहे 25 m स्क्वेअर मायनस 9ला आपल्याला कशामध्ये चेंज करायचे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरमध्ये. तर मग काय होईल 25 m स्क्वेअर तर ते होईल 5m ब्रॅकेट स्क्वेअर आणि मायनस 9ला आपण 3 ब्रॅकेट स्क्वेअर लिहू शकतो इज इक्वल्स टू 0. आता हे झालं a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर मध्ये जो फॉर्म्युला आहे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर, त्याचं एक्सपान्शन काय होईल मग a प्लस b आणि a मायनस b. a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरचं एक्सपान्शन आहे a प्लस b आणि a मायनस b, म्हणजे याचं मग काय होईल सो देअरफॉर 5m plus 3 and 5m minus 3 is equals to 0. So therefore 5m plus 3 is equals to 0 or 5m minus 3 is equals to 0. So 5m is equals to minus 3 or 5m is equals to 3 and therefore m is equals to minus 3 by 5 or m is equals to 3 by 5. तर रूट्स काय मिळाले आपल्याला m is equals to minus 3 by 5 and m is equals to 3 by 5. So therefore the roots of quadratic equation are minus 3 by 5 or 3 by 5. क्वेश्चन नंबर 10. खूप सोपा प्रश्न होता. तुम्हाला लिहायचा असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू क्वेश्चन नंबर 11. क्वेश्चन नंबर 11 इक्वेशन दिलेलं आहे आपल्याला 7m स्क्वेअर इज इक्वल्स टू 21m. आता याची 21m आहे, आपण LHSला शिफ्ट करू, मग काय होईल 7m स्क्वेअर मायनस 21m इज इक्वल्स टू 0. इक्वेशन आहे, इक्वेशनच्या बोथ साईडला आपण काय करू 7 ने डिवाइड करू. डिवाइडिंग बोथ साइड्स बाय 7. मग काय होईल 7 by 7 कॅन्सल मीन्स m स्क्वेअर मायनस 21 by 7 मीन्स 3m इज इक्वल्स टू 0. m स्क्वेअर मायनस 3m, तर इथून कॉमन काय निघेल m इन ब्रॅकेट m मायनस 3 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर m इज इक्वल्स टू 0 और m मायनस 3 इज इक्वल्स टू 0. m इज इक्वल्स टू 0 और m इज इक्वल्स टू 3. सो देअरफॉर मग रूट्स काय मिळाले आपल्याला द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन are 0 and 3. ओके, लिहायचं असेल तर स्क्रीनशॉट घ्या, त्यानंतर आपण सॉल्व करू लास्ट क्वेश्चन नंबर 12. क्वेश्चन नंबर 12 मध्ये जे इक्वेशन दिलेले आपल्याला काय आहे m स्क्वेअर मायनस 11 इज इक्वल्स टू 0.
आता ह्याला देखील आपल्याला काय करायचं, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर मग -11ला काय करता येईल आपल्याला, आपण क्वेश्चन नंबर 7 आणि 8मध्ये पाहिलं होतं. सपोज आता 2 आहे, जर आपण 2ला काय लिहिलं, √2 इंटू √2. √2 इंटू √2 म्हणजेच काय, इन √2 ब्रॅकेट स्क्वेअर. म्हणजे 2ला आपण इन √2 ब्रॅकेट स्क्वेअर लिहू शकतो. त्याच प्रकारे मग आपण 11ला देखील अशा प्रकारे इन √11 ब्रॅकेट स्क्वेअरमध्ये कन्वर्ट करू शकतो. सो देअरफॉर m स्क्वेअर मायनस इन √11 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल्स टू 0. कारण 11 इन √11चा जर स्क्वेअर केलं तर काय मिळणार आपल्याला, 11. सो देअरफॉर आता हे झालं ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. त्याचं आपण एक्सपान्शन पाहिलं होतं, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल्स टू ए प्लस पी अँड ए मायनस पी. सो मग काय होईल, m प्लस इन √11 आणि दुसरा जो ब्रॅकेट मिळेल m मायनस इन √11 इज इक्वल्स टू 0. सो देअरफॉर m प्लस इन √11 इज इक्वल्स टू 0 और m माइनस इन √11 इज इक्वल टू 0. सो m इज इक्वल्स टू माइनस √11 और m इज इक्वल्स टू √11. तर आपल्याला रूट्स काय मिळाले, मायनस इन √11 और इन √11. सो द रूट्स ऑफ quadratic equation are minus in √11 or in √11. ओके. तर आहे मित्रांनो क्वेश्चन नंबर 12 आजच्या प्रॅक्टिस सेटचा शेवटचा प्रश्न. आज आपण अभ्यासलं फॅक्टरायझेशनने क्वाड्रॅटिक इक्वेशन कशा प्रकारे सॉल्व करतात, सोल्युशन कशा प्रकारे फाइंड करतात किंवा रूट्स कशा प्रकारे फाइंड करतात. फॅक्टरायझेशनने सॉल्व करणं खूप सोपं आहे. आपण सर्व जे एक्झाम्पल्स आहेत ते अत्यंत सोप्या पद्धतीने सोडवलीत. नक्कीच तुम्हाला ती समजली असतील. यानंतर देखील तुमच्या काही अडचण असतील तर तुम्ही त्याविषयी कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आणखीनही चॅनलला सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.